विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। आज संध्याकाळी माझ्या बऱ्याचशा सबस्क्रायबरने व्हॉट्सअपवर माझ्यावर एक फोटो शेअर केला आहे। त्यात क्लिअरली नोटिफिकेशन आलेली आहे की सीईटी पुढे ढकलण्यात आले। लक्षात घ्या, डेट केव्हा होणार सीईटी बद्दल काही कल्पना दिले का नाही। जेव्हा टिल फर्दर ऑर्डर्स म्हणले म्हणजे जेव्हा पुढे ठरवलं जाईल केव्हा घ्यायची तेव्हा ते ठरवलं जाईल। म्हणजे आता एक तर कन्फर्म झालं की सीईटी 13 तारखेला होणार नाहीये, पण याची कल्पना आपल्याला अगोदरच होती। लक्षात घ्या। बर, सीईटी पुढे गेली, करायचंय काय बघा। लक्षात घ्या, सीईटी पुढे जरी गेली तरी आपल्याला रिलॅक्स राहायचं नाहीये, अभ्यास तर करायचंच आहे। आणि मित्रांनो, आज रात्री म्हणजे काल रात्री म्हणूया आपण, तुम्ही पंतप्रधानांचं भाषण ऐकलंच असेल। त्यांनी काय सांगितलंय की 24 तारखेला रात्री 12 पासून देशात पूर्णपणे लॉकडाऊन होणार आहे। कुणीही घराच्या बाहेर पडायचं नाहीये। पण सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगू का, हे करत असताना बऱ्याच जणांनी असे मला पण क्षणभर समजेना, अरे करायचं काय, 21 दिवस लॉकडाऊन राहणार आहे। लगेच मनात काय विचारतो, मग चला मग आपल्याला पुरेसा धान्य साठा आहे का, पुन्हा हे आहे का ते आहे का, लिस्ट तयार करा, दुकानातून आणूया आपण। पण शांत डोक्याने विचार केला की दुकानावर किती गर्दी झाली असेल, आम्ही गेलोच नाही। लक्षात घ्या, गेलोच नाही। पण तोपर्यंत पुन्हा न्यूज आली होती की जीवनावश्यक वस्तू मिळणार आहेत आपल्याला। म्हणजे पूर्ण 21 दिवस अगदीच्या कोंडून घ्यायचं नाहीये आपल्याला, जेव्हा दूध भाजीपाला अशा बऱ्याचशा गोष्टी मिळणार आहेत। पण आपल्या देशात कसं आहे लक्षात घ्या की थोडंसं आपण नियम पाळत नाहीत। सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्राचे जे काही गृहराज्यमंत्री आहेत अनिल देशमुख साहेब, त्यांनी तर सांगितलं स्ट्रिक्टपणे ते फॉलो करणार आहेत। म्हणजे त्यांच्या भाषेत म्हणलं तर त्यांनी काय सांगितलं, मग मी एका बघितलं इंटरव्ह्यूमध्ये की त्यांनी सांगितलं की पोलिसांना स्ट्रिक्ट ऍक्शन घ्या, रस्त्यावर कोणीही दिसला विनाकारण तर लगेच लाठीचार्ज करतायत। लक्षात घ्या, हे गरजेचं आहे, त्याशिवाय लोक सुधारणार पण नाही आहेत। बरं, आता करायचं काय लक्षात घ्या, समजून घ्या। एकही दिवस वाया घालवायचा नाहीये। रोटेशनल मोशनचा व्हिडिओ मी उद्या अपलोड करणार आहे। इलॅस्टिसिटी, ऑसिलेशन याचे अपलोड झालेले आहेत, ग्रॅव्हिटेशन अपलोड झालंय, सर्क्युलर मोशन पण घेईन मी। समजून घ्या, सर्क्युलर मोशन, ग्रॅव्हिटेशन, रोटेशनल, ऑसिलेशन, इलॅस्टिसिटी, पहिले 5 टॉपिक आपल्याला परफेक्ट करायचे। आता 5चा ग्रुपच तयार करा। लक्षात घ्या, मी हे 5 टॉपिक अगोदर क्लिअर करेन, जेणेकरून माझ्या काय लक्षात आलं, आज दिवसभरात मी ना व्हिडिओ नाही कुठला शूट केला, पण रोटेशनलचे ऑलमोस्ट 140 प्रॉब्लेम मी सॉल्व्ह केले, मी आणि माझ्या मुलांना आणि माझ्या मित्राच्या मुलांनी, तिघांनी मिळून। माझा मुलगा 10वीत आहे, तो पण प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो। खरं महत्त्वाचा मुद्दा काय बघा, लक्षात घ्या, आमच्या असं लक्षात आलं की जेईत आलेले प्रॉब्लेम पण टफ नव्हते। लक्षात घ्या, फक्त आपली मेंटॅलिटी अशी पाहिजे, नाही मला हे जमतंयच। म्हणजे बघा, आता हे 5 टॉपिक केले आपण, ह्याच्यावर 7 ते 8 प्रश्न कंपल्सरी आहेत, हे डोक्यात ठेवायचे। पण कॉन्फिडन्स वाढतोय ना, 7-8 नाही, आणखीन जास्त प्रश्न आहेत। लक्षात घ्या, आणि हे एकदा टॉपिकचा कॉन्फिडन्स आला फिजिक्सचा, मग केमिस्ट्री तर काय सोपंच आहे ना। पण तरीही मला बऱ्याचशा सबस्क्रायबरचा असा फोन येतो की केमिस्ट्रीच वीक आहे म्हणतात, पण त्याचीही काळजी करू नका। आता क्लासला तर सुट्टीच आहे, टोटली लॉकडाऊन आहे, व्हिडिओ मी अपलोड करतच राहणार आहे। लक्षात घ्या, पण काही घरातल्या पण जबाबदाऱ्या असतात ना, त्यामुळं कधी कधी एका दुसरा व्हिडिओ कमी येईल। लक्षात घ्या, पण रेग्युलरिटी राहणार आहे। लक्षात घ्या, आणि लास्ट लेक्चरला बरं का मी म्हणलं होतं तुम्हाला की 2-3 चॅनलची नावं सांगितली होती, पण बऱ्याच जणांनी कमेंट बॉक्समध्ये असं कळवलं की कुठलं चॅनल माहीत नाही आम्हाला। अरे असं होऊ शकतच नाही, कारण आपले सबस्क्रायबर कॉमन आहेत। म्हणजे बघा, मॅथ्ससाठी मंदन अकॅडमी बेस्टच आहे, फिजिक्ससाठी तुम्ही फिजिक्स ज्ञान बाय मुकेश नायक, केमिस्ट्रीसाठी शिंदेच केमिस्ट्री टेक्निक, आता राहतील ना नावं लक्षात ये, यांचे पण व्हिडिओ बघा। जास्त करून फिजिक्सचे सर आहेत ना मुकेश नायक सर, हे डेली ना लाईव्ह लेक्चर्स पण घेत आहेत, त्याच्यानंतर त्यांचे जुने पण व्हिडिओज खूप आहेत, त्याचा फायदा करून घ्या। लक्षात घ्या, अतिशय छान ते शिकवत आहेत। आणि मंदन सर तर काय, त्यांचा काय वादच नाही। लक्षात घ्या, खूप अगोदरपासून त्यांचं चॅनल आहे, चॅनलवर नुसते अपलोड केलेले रिसेंटली व्हिडिओ बघू नका, अगोदर खूप व्हिडिओ तयार आहेत, ते बघा। शिंदे सरांचं चॅनल पण छानच आहे। आता होतं काय बघा की NCERT, त्याच्यानंतर CBSE लेवलचे चॅनल्स आहेत, ओके, पण स्टेटला तर मला हे 3 चॅनल छान वाटतात। लक्षात घ्या, CET साठी आपल्या हे चॅनल बेस्ट आहेत। मग विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, बिलकुल टाइम वेस्ट करायचा नाहीये। अतिशय छोटं 2-4 मिनिटं मला बोलायचं तर बोलून झालेलं आहे। लक्षात घ्या, अभ्यास आपल्याला करायचाच आहे, बिलकुल घाबरून जायचं नाहीये, आणि घरातून बाहेर पडायचंच नाहीये, बिलकुल पडायचं नाही। आणि 21 दिवसाच्या लॉकडाऊन नंतर परिस्थिती नक्कीच आटोक्यात येणार आहे, 100% आटोक्यात येणार। लक्षात घ्या,
पण इथून पुढं आपल्याला काळजीही घ्यावीच लागणार, लक्षात घ्या. मग विद्यार्थी मित्रांनो, करा अभ्यास. बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.